नियोजन का शून्य खुदाई का काम मनसे के नगर सेवक सचिन भोयर ने रोका। MEL प्रभाग में अमरुत अंतर्गत पाइपलाइन डालने का काम ठेकेदार ने शुरू किया, लेकिन काम के बारे में कोई भी सूचना नगर सेवकों को नहीं दी। प्रभाग के मुख्य रास्ते तो खोदे, साथ ही जोड़ रास्ते भी खोदे गए। अमरुत के इस नियोजन शून्य काम से नागरिकों को रहदारी की परेशानी हो रही है, यातायात प्रभावित हो रही है। कृष्णा नगर इलाके में पिछले वर्ष भर से रास्ते खोदकर पाइपलाइन डाली, लेकिन नल जोड़नी नहीं की, साथ ही रास्ता दुरुस्ती भी नहीं की। यही परिस्थिति संपूर्ण शहर में है। रास्ता दुरुस्ती के नाम पर कुछ प्रभाग में गट्टू लगाने का काम शुरू है, लेकिन वह भी काम निकृष्ट दर्जे का हो रहा है। कुछ स्थान गट्टू लगाए और भारी वाहनों के कारण रास्ता दबा है, गट्टू फूटा है, गट्टू का दर्जा कम है। सीमेंट रास्ते फोड़कर सीमेंट कंक्रीट से ही दुरुस्ती करनी चाहिए, लेकिन यहाँ ऊपरी काम शुरू है। शहर के रास्ते टेंडर हुए कि वह रास्ता जल्द ही खोदकर उस रास्ते पर पाइपलाइन डालना और नल जोड़नी करना, यानी ठेकेदार का रास्ता दुरुस्ती का खर्च बचेगा। इस तरह भ्रष्टाचार शुरू है। इसी नियोजन शून्य काम का और भ्रष्टाचार का विरोध मनसे नगर सेवक सचिन भोयर ने करते अमृत योजना का काम बंद कराया। साइड अभियंता व सुपरवाइजर इन्हें कड़े बोल सुनाए, साथ ही काम में सुधार करे, नहीं तो काम नहीं होने देंगे, ऐसा इशारा भी इस समय सचिन भोयर ने दिया। संपूर्ण शहरामध्ये अमृत योजनेअंतर्गत पिण्याच्या पाइपलाइन टाकण्याचं काम सुरू आहे, परंतु या अमृत योजनेचं काम अतिशय नियोजन शून्य आहे। कुठल्याही अधिकाऱ्याचे किंवा पदाधिकाऱ्यांचं या कामाकडे लक्ष नाही। असाच काम आज इंदिरानगर भागामध्ये सुरू करत असताना यांनी कुठल्या नगरसेवकांना विश्वासात घेतलं नाही आणि रस्त्याचं खोदकाम सुरू केलं। मुख्य रस्ते खोदल्यानंतर त्याला असणारे जोड रस्ते देखील खोदून ठेवले, त्यामुळे या ठिकाणी ट्रॅफिकचा खोळंबा होत आहे, लोकांना नागरिकांना त्रास होत आहे। आज कृष्णानगर भागामध्ये जवळपास वर्षभरापासून खोदकाम करून ठेवलं, परंतु त्या ठिकाणी ना कुठल्या कनेक्शन जोडणीचं काम केलं, ना त्याची दुरुस्ती केली। आमचं म्हणणं एक, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं म्हणणं एकच आहे की जोपर्यंत तुम्ही अगोदर केलेले कामं हे पूर्वरत दुरुस्त करत नाही, तुम्ही एक एक भाग घेऊन एक एक एरिया कंप्लीट करून तुम्ही त्या ठिकाणी काम केलं पाहिजे। फक्त कुठेही खोदून ठेवायचं आणि त्याची दुरुस्ती करायची नाही, म्हणजे कुठं ना कुठं अधिकाऱ्यांचा पदाधिकाऱ्यांचा यांना झुकत माप आहे, इथं कुठं ना कुठं भ्रष्टाचार होत आहे आणि अशा या भ्रष्ट कामाचा आम्ही विरोध करतो। शहरात पाण्याची पाइपलाइन पडली पाहिजे आणि लोकांना सगळ्यांना पाणी आलं पाहिजे, परंतु हे काम करत असताना नियोजित पद्धतीने काम केलं पाहिजे, जेणेकरून लोकांना त्रास होणार नाही, कुठले अपघात होणार नाही। संपूर्ण शहर खोदून आहे, शहरामधले रस्ते अद्याप बुजवण्यात येत नाही आहे। अशा परिस्थितीमध्ये जर भोंगड कारभार महानगरपालिका आणि हा कंत्राटदार मिळून करत असेल तर आम्ही या कामाचा निषेध करतो आणि हे काम अशा पद्धतीचे भोंगड काम आम्ही आमच्या प्रभागात होऊ देणार नाही।